नमस्कार, मी प्रशांत कदम, एबीपी माझाच्या वाईड अँगलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आजचा हा भाग विशेष आहे, कारण देशाच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा होतो आहे आणि त्याच निमित्तानं पंतप्रधानांनी लाल किल्ल्यावरून जे भाषण केलं त्या भाषणाचे काही पडद्यामागचे अर्थ, काही अंडरकरंट्स आणि भविष्यातले राजकीय संकेत आपण आणि या संपूर्ण भाषणाची जी काही वैशिष्ट्ये आहेत ती आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेणार आहोत. मुळामध्ये लाल किल्ल्यावरचं हे भाषण जे आहे ते इतकं महत्त्वाचं का असतं? पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी असतील किंवा कुठलीही व्यक्ती अनेक व्यासपीठांवरती बोलत असते, कधी राजकीय सभांमध्ये बोलत असते, कधी देशाच्या संसदेमध्ये बोलत असते आणि कधी लाल किल्ल्यावरून बोलत असते. पण या सगळ्यामध्ये लाल किल्ल्यावरच्या भाषणाचं पावित्र्य महत्त्व जे आहे ते सर्वाधिक आहे, कारण तिरंग्याच्या समोर तुम्ही बोलत असता आणि संपूर्ण देशवासियांसमोर तुम्ही बोलत असता, म्हणजे त्यावेळी तुमच्या नजरेसमोर तुमचा मतदार, तुमचा एखादा पक्ष किंवा एखादा संकुचित घटक कुठला नसतो तर संपूर्ण देश असतो आणि त्यामुळं या भाषणाचं पावित्र्य जास्त महत्त्वाचं असतं. आणि इथून पंतप्रधान नेमकं काय बोलतायत याकडे सगळ्यांचं लक्ष असतं, त्याच्यातून बरेचसे अर्थसुद्धा काढले जातात. आता यावेळच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भाषणाची नेमकी काय वैशिष्ट्ये आहेत? पंतप्रधान म्हणून मोदींचं हे लाल किल्ल्यावरून 9वं भाषण होतं. आत्तापर्यंत जवाहरलाल नेहरूंनी जवळपास 16 वेळा लाल किल्ल्यावरून भाषण केलेलं आहे आणि याच्या म्हणजे आत्तापर्यंत 96 मिनिटांचं भाषण लाल किल्ल्यावरचं हे सगळ्यात मोठं भाषण आहे. नरेंद्र मोदींचं आजचं भाषण जे आहे ते साधारणपणे 80 मिनिटांचं होतं. या संपूर्ण भाषणामध्ये पहिली 15 मिनटं जी आहेत ती त्यांनी साहजिकच इतिहासामध्ये स्मरणरंजनामध्ये घालवली, कारण हा देशाचा 76वा स्वातंत्र्यदिन आणि अमृतमहोत्सवी स्वातंत्र्यदिन होता, कारण त्यानिमित्तानं या सगळ्या इतिहासाची उजळणी त्यांनी केली आणि ज्या लोकांना स्वातंत्र्यामध्ये ज्यांनी योगदान देऊनही त्यांचं योगदान फार विशेषानं पुढं आलेलं नाही आहे ही जी एक भाजपची मांडणी असते, तर त्याला अनुसरून त्यांनी काही लोकांची नावं आवर्जून या भाषणामध्ये घेतली. याही या लोकांचं योगदान त्याच्यामध्ये आहे हे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं पहिली 15 मिनटं जी आहेत ती पूर्णपणे इतिहास आणि सगळ्या या योगदानाला उजाळा देणारी होती. त्याच्यानंतर या आजच्या भाषणाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय असेल, तर या भाषणामध्ये पंतप्रधान मोदींनी सरकारची ध्येय धोरण म्हणून कुठलीही एक नवीन घोषणा जी आहे ती केलेली नाही आहे. म्हणजे याच्या आधीच्या जर भाषणांचा आपण इतिहास बघितला तर स्वच्छ भारत असेल, आयुष्मान भारत असेल, बुलेट ट्रेन असेल, प्रत्येक गावामध्ये वीज पोहोचवण्याचं लक्ष असेल, शौचालयमुक्त देश करण्याचं लक्ष असेल, या सगळ्या घोषणा ज्या आहेत त्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लाल किल्ल्यावरून केलेल्या आहेत. पण आजच्या भाषणामध्ये खरं तर खूप अपेक्षा होती की 76वा स्वातंत्र्यदिन आहे आणि त्यानिमित्तानं एक काहीतरी एक मेजर लँडमार्क घोषणा पंतप्रधान मोदी करतील, पण सरकारी कार्यक्रम म्हणून त्यांनी कुठलीही मोठी घोषणा जी आहे ती या भाषणामध्ये केलेली नाही आहे. पण एक गोष्ट त्यांनी केलेली आहे ती म्हणजे सध्या अमृत महोत्सव आहे. याच्या आधी 2015-16 असेल, थोडं बारकाईने लक्ष द्या की पंतप्रधान नरेंद्र मोदींची स्ट्रॅटेजी नेमकी काय आहे. 14ला ते देशाच्या सत्तेवरती आले, त्याच्यानंतर सुरुवातीची काही वर्ष सातत्यानं ते आपला संकल्प म्हणून 2022 हे वर्ष सातत्यानं देशवासियांच्या समोर ठेवत होते. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये आपल्याला हीही उद्दिष्ट पूर्ण करायची आहेत असं सांगत ते भविष्यातली स्वप्न देशाला दाखवत होते, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणं हे सुद्धा एक स्वप्न होतं. 2022 आपण ते पूर्ण करू हा सरकारचा वायदा होता. त्याच्या संदर्भात नेमकं काय स्थिती आहे, ते खरोखर उद्दिष्ट पूर्ण झालेलं आहे का, याच्याबद्दल कुठलीही म्हणजे माहिती थेटपणे सरकारनं दिलेली नाही आहे, ना पंतप्रधानांनी या घोषणांच्या संदर्भात आपल्या सरकारनं काय केलेलं आहे याचा उल्लेख आजच्या भाषणामध्ये केला. याच्याऐवजी त्यांनी आता देशाला पुढच्या एका नवीन टप्प्यावरचं आश्वासन किंवा पुढच्या एका नवीन टप्प्यावरचं स्वप्न जे आहे ते दाखवलेलं आहे आणि ते स्वप्न आहे 100व्या स्वातंत्र्यदिनाचं, म्हणजे 2047 आपल्याला कुठली कुठली उद्दिष्टं जी आहेत ती पूर्ण करायची आहेत. आणि त्याच्यासाठी त्यांनी एक संज्ञा वापरलेली आहे ती म्हणजे पंचप्राण ऑफ अमृतकाल, म्हणजे या अमृतकालामध्ये आपल्याला कुठल्या पंचप्राणांवरती काम करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी सांगितलं की विकसित भारत, म्हणजे 2047 आपला देश जो सध्या विकसनशील आहे तो पूर्णपणे विकसित झाला पाहिजे,
हे त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यानंतर गुलामगिरी मानसिकतेतून पूर्णपणे मुक्तता. आता त्याच्यातनं त्यांना काही इतर गोष्टी पण सांगायच्या होत्या की आपण प्रत्येक वेळी आपल्या भारताच्या क्षमतेवरती लक्ष न देता इतरांच्या गोष्टी ज्या आहेत त्या मोठ्या मानून काही गोष्टी त्यांचा अनुकरण करण्याचा प्रयत्न करतो. तर या सगळ्या गुलामगिरीच्या मानसिकतेतून दूर व्हायला पाहिजे हे त्यांनी सांगितलं. टेक प्राईड इन अवर रूट्स, म्हणजे आपला जो इतिहास आहे त्याच्याबद्दल अभिमान बाळगणं, एकता एकजुटता ही एक आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा मुद्दा होता की नागरिकांची कर्तव्याप्रती असलेली तत्परता. म्हणजे त्यांनी उदाहरणं दिली की काही गोष्टी सरकारनं करायच्या असतात पण काही गोष्टी नागरिकांनी पण करणं गरजेचं आहे. म्हणजे उदाहरणार्थ सरकारनं हे लक्ष ठेवणं या दृष्टीनं प्रयत्न करणं की प्रत्येक घरामध्ये वीज पोहोचली पाहिजे हे सरकारचं कर्तव्य आहे, पण नागरिकांनी या विजेचा वापर कमीत कमी कसा केला पाहिजे याच्यावरती काम करणं हे नागरिकांचं कर्तव्य आहे हे त्यांनी सांगितलं. आणि एक प्रकारे हे पंचप्राण म्हणजे काय आहेत, तर हे लार्जर गोल्स आहेत. म्हणजे जर तुम्ही बारकाईने विचार केला तर या सगळ्या गोष्टींवरती आपण याच्या आधी काम केलेलं नाही आहे का, तर करत आलेलो आहोत. पण एक एकत्रित स्वप्न म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या गोष्टींची आवश्यकता पुन्हा एकदा देशाला सांगितलेली आहे. आणि एक प्रकारे एक मोठं लक्ष जे आहे ते देशवासियांच्या समोर ठेवलेलं आहे. आजच्या भाषणातला अजून एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नारी शक्तीचा सन्मान केला पाहिजे प्रत्येक गोष्टीवरती, प्रत्येक पातळीवरती हे त्यांनी आवर्जून सांगितलं. आणि त्यांनी ते सांगताना पण हे सांगितलं की लाल किल्ल्यावरून मला या गोष्टीचा उल्लेख करणं आवश्यक वाटतं. म्हणजे याच्या आधी त्यांनी या गोष्टीमध्ये सुद्धा खूप अभिमानानं सांगितलेलं आहे की लाल किल्ल्यावरच्या भाषणामध्ये शौचालय, घर, प्रत्येक घरामध्ये शौचालय असलं पाहिजे याचा उल्लेख पंतप्रधानांनी करणं हे पण महत्त्वाचं होतं. आणि ते काम नरेंद्र मोदींनी केलं. आणि आता नारी शक्तीचा सन्मान झाला पाहिजे, त्यांनी त्यांच्या बोलण्यामध्ये अगदी आवर्जून ठासून हे सांगितलं की आजकाल आपल्यामध्ये किंवा आपल्या वागण्यामध्ये एक विकृती आलेली आहे की आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या संस्कारांमध्ये, आपल्या स्वभावामध्ये अनेकदा आपण नारी शक्तीचा अपमान करतो, पण ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण जाणीवपूर्वक टाळल्या पाहिजेत. आता बघावं लागेल की हा संदेश जो आहे तो नेमका किती वेगानं अंमलात येतो, विशेषतः राजकीय संस्कृतीमध्ये सुद्धा. कारण पंतप्रधानांचा हा मेसेज अनेक राजकीय पक्षांचा, भाजपसहित अनेक राजकीय पक्षांच्या IT सेलसाठी सुद्धा आहे, अनेक सार्वजनिक जीवनामध्ये वक्तव्य करणाऱ्या नेत्यांसाठी सुद्धा आहे. कारण अशा पद्धतीची वक्तव्य जी आहेत महिलाविरोधी ती किती प्रमाणात झालेली आहेत, कशी झालेली आहेत याची वेगळी उदाहरणं जी आहेत ती द्यायची गरज नाही आहे. पण जर पंतप्रधान लाल किल्ल्यावरच्या भाषणामध्ये हे सांगत असतील तर आपल्याला बघावं लागेल की पुढच्या काही दिवसांमध्ये त्याची अंमलबजावणी जी आहे ती किती वेगानं होती आहे. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या संपूर्ण भाषणामधला कुठला असेल, तर पंतप्रधानांनी जाता जाता दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत, एक तर भ्रष्टाचार आणि घराणेशाही. भाई भतीजावाद हा जो राजकारणाचा अजेंडा आहे तो देशाला कसा घातक आहे हे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या दोन्ही मुद्द्यांमध्ये एक विशेषता आहे, म्हणजे लाल किल्ल्यावरचं भाषण हे खरं तर राजकीय अजेंड्याचं भाषण नसतं. आता या मुद्द्यांना खरं तर राजकीय अजेंडा थेटपणे आपल्याला म्हणता येणार नाही, कारण या राजकीय अजेंड्याला एक तात्विक मुलामा देण्याचं कसब जे आहे ते मोदींनी साधलं. आणि त्या दृष्टीनं हा कसा घटनेला अभिप्रेत असलेला मुद्दा आहे हे सुद्धा त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे एक प्रकारे जे त्यांना राजकीय उद्दिष्ट, राजकीय अजेंडा आपला राबवायचा आहे तोच त्यांनी आपल्या या संपूर्ण भाषणामध्ये, त्याला एक तात्विक मुलामध्ये देशाच्या नागरिकांच्या समोर मांडलेला आहे. आता तुम्हाला माहिती आहे की घराणेशाहीच्या विरोधातले आरोप नेमके कुठल्या कुठल्या पक्षांच्या विरोधात होत आहेत. भाजपचा सगळ्यात मोठा पक्ष असलेला विरोधी पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस, आणि काँग्रेसवरती सगळ्यात मोठा आरोप हा घराणेशाहीचाच होत असतो. आणि त्या दृष्टीने त्यांनी नागरिकांना आवाहन केलेलं आहे की अशा पद्धतीची जी संस्कृती आहे ती केवळ त्या एका कुटुंबाचं भलं करते आणि त्यामुळं आपल्याला त्याच्याविरोधात लढलं पाहिजे हे सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. म्हणजे एकूण जर हे 80 मिनिटांचं भाषण बघितलं तर कुठलीही नवीन घोषणा सरकारची या भाषणामध्ये नव्हती. 2022 जी स्वप्न दाखवलेली होती याच लाल किल्ल्यावरनं पंतप्रधानांनी अनेकदा 2022 उल्लेख केलेला होता. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव असेल त्यावेळी आपल्याला हे पूर्ण करायचं आहे, ते पूर्ण करायचं आहे, पण या पूर्ण करणाऱ्या ज्या गोष्टी होत्या, जी वचनं होती त्याचं नेमकं काय झालं आहे, त्याची वस्तुस्थिती काय आहे
याचं मात्र आपल्याला कुठेही उल्लेख आजच्या भाषणामध्ये दिसलेला नाही आहे. शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचं नेमकं काय झालं हा प्रश्न खरं तर आता कोणी विचारत पण नाही आहे, तो विचारणं आवश्यक आहे. सरकारनं याच्या संदर्भात काही श्वेतपत्रिका काढली पाहिजे असं काही नेत्यांनी काही दिवसांपूर्वी विधान केलेलं होतं, पण अर्थात त्याच्याबद्दल आत्ता या क्षणाला तरी कुणी बोलत नाही आहे. आणि सगळ्यात एक मोठं वैशिष्ट्य दिसतं आहे या भाषणाचं की 2022 स्वप्न या आत्तापर्यंत मोदी दाखवत होते, आता त्यांनी 2047 हे टार्गेट ठेवलेलं आहे आणि एक प्रकारे एका लार्जर गोलकडं देशवासियांना ते घेऊन गेलेले आहेत. म्हणजे सरकारची ध्येय धोरणं कार्यक्रम याच्यापेक्षा एक थोडासा आध्यात्मिक किंवा एक प्रकारे सामूहिक जबाबदारी असलेला जो अजेंडा आहे तो त्यांनी आपल्या भाषणातून आज सांगितलेला आहे. तर हे थोडक्यात या आजच्या भाषणाचं विश्लेषण म्हणता येईल. आजचं भाषण याही दृष्टीनं महत्त्वाचं होतं की ते आजचं भाषण हे टेलिप्रॉम्प्टरच्या विना होतं, जुन्या स्टाईलनं पुन्हा एकदा पेपर नोट्सचा आधार घेत त्यांनी हे भाषण केलेलं होतं. मोदींचंच आजवरचं सगळ्यात लहान भाषण जे आहे लाल किल्ल्यावरचं ते 56 मिनिटांचं होतं. आज त्यांनी जवळपास 80 मिनिटं भाषण केलेलं आहे. आता बघावं लागेल की या भाषणानंतर राजकीय प्रतिक्रिया नेमक्या कशा येत आहेत आणि काय या भाषणातून साधलं जातं आहे. जसं मी म्हटलं की या 4-5 प्रमुख मुद्द्यांसह विशेष भर त्यांचा नारी शक्तीवरती होता. जर हा पंतप्रधानांनी दिलेला संदेश असेल तर भाजपचे कार्यकर्ते असतील आणि का फक्त भाजप, सगळ्याच राजकीय पक्षांचे कार्यकर्ते अनुयायी हे कशा पद्धतीनं त्याला त्याची अंमलबजावणी करतायत आणि हा राजकीय आपल्या जीवनामध्ये हा मुद्दा किती गांभीर्याने घेतला जातो हे देखील आपल्याला बघावं लागेल. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव होता आणि त्यानिमित्तानं पंतप्रधानांचं हे भाषण लाल किल्ल्यावरचं होतं. तुम्हाला या भाषणाबद्दलचा कुठला नेमका मुद्दा आवडला, कुठली एखादी बाब तुम्हाला खूप वेगळी वाटली हे कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि या व्हिडिओबद्दलच्या सुद्धा जर काही प्रतिक्रिया सूचना असतील तर त्या देखील आवर्जून कळवत राहा. ABP माझा उघडा डोळे बघा नीट.